नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। आज मी तुमका दाखवणार असे आपल्या कोकणात साजरी होणारी हळदीचा समारंभ। म्हणजे हळदी दिवशीच आपल्या कोकणात लग्न मंडपात दिवो लावण्याची प्रथा असा आणि त्या दिवो लावण्यापासून ते हळदीच्या कार्यक्रमापर्यंत मी तुमका ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सगळी माहिती सांगणार असे। तर ह्यो व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। गाववाल्यांनो, ह्यो जो व्हिडिओ मी तुमका दाखवणार असे तो माझ्या भावाच्या लग्नाचो असा, म्हणजेच भावाच्या हळदीचो व्हिडिओ तुमका मी दाखवणार असे। आणि ह्या माझा माहेरचा घर असा आणि ह्या माहेरच्या मंडपात ही लग्नासाठी केलेली लाइटिंग म्हणजे डेकोरेशन आणि लाइटिंग तुम्ही बघतच असात। किती सुंदर प्रकारे लाइटीचं डेकोरेशन केलेलं असं आहे बघा आणि किती मस्त प्रकारे मंडप घातलेलो असा। म्हणजे मंडपाशिवाय शोभा नाही, मंडप आणि लाइटिंग आणि लाऊडस्पीकर ह्या तर खूप महत्त्वाचा असता। म्हणजेच आता घर गजबजलेला आणि मांडव असो गजबजलेलो वाटता आणि लग्न मंडप शोभान येता। तर ही बघा बच्चे मंडळी म्हणजेच आमची भाचो भाची मामासाठी मेहनत घेतात, इकडे खूपच खुर्चे वगैरे घेऊन येतात। त्यानंतर नवऱ्याच्या भावानी सुद्धा खूप मेहनत घेतली आणि सगळ्या प्रकारची व्यवस्था अगदी सुंदर प्रकारे केल्यानी। तर ह्या बघा ह्या असा माझा माहेरचा घर आणि या ठिकाणी केलेली ही लग्नासाठीची केलेली ही सजावट अतिशय सुंदर प्रकारे डेकोरेशन केलेला होता या ठिकाणी। आणि आत्ता ह्यो जो व्हिडिओ सुरू झालो तो असा 2 मेच्या संध्याकाळचो। तर आता माटवात दिवो लावचो असता त्यासाठीची तयारी करतात आणि त्यासाठीचे सगळे जे काय त्या व्हिडिओ असत ते तुमका आता बघूक मिळतले। म्हणजे माटवात दिवो लावण्यापासून ते हळदीच्या संपूर्ण कार्यक्रमापर्यंत। तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा। तर आता बघा या ठिकाणी दिवो तुळशीकडे दिवो लावण्यापासून सगळी तयारी मी तुमका दाखवणार असे। हे बघा या ठिकाणी दिवो जोडलो गेलो आहे मंडपमध्ये, हे बघा। त्यानंतर इकडे सगळ्यांची गडबड चालू होती। मंडप डेकोरेशन अतिशय सुंदर प्रकारे केला गेला होता। या ठिकाणी येणाऱ्या पाहुणे मंडळींसाठी बैठकीची व्यवस्था केलेली होती। अशा प्रकारे इकडे खुर्चे वगैरे लावून त्यांची बैठक व्यवस्था केली होती। त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा असता ता म्हणजे हळदीचं जेवण आणि त्या जेवणाची तयारी इकडे आमच्या वाडीतल्या महिला मंडळान अगदी उचलून धरलेली होती। आणि अशा प्रकारे चुलीवर जवळजवळ सगळा जेवण आता होत इलेला होता संध्याकाळच्या वेळीच। हे बघा इकडे टोप वगैरे पाण्याची व्यवस्था हे सगळी अशी इथे तयारी जोरदार चालू होती जेवणाची। हे बघा या ठिकाणी महिला वर्गानं अतिशय मेहनतीन आणि एकजुटीन मिळान सगळ्यांनी जेवण अगदी व्यवस्थित प्रकारे बनवण्याची तयारी पार पाडल्यानी। हे बघा कोणताही कार्यक्रम म्हटलो म्हणजे ते का एकजूट हवीच, एकजुटीशिवाय कोणताही काम पार पडणार नाही। हे बघा ह्या भाजलेला खोबरा मालवणी जेवण म्हणजे आपल्याक माहितीच आहे की खोबऱ्याशिवाय ता होऊचा नाही। तर त्यासाठी या ठिकाणी खोबऱ्याचा पण वापर केलो गेलो हा। हे बघा या ठिकाणी त्या मोठ्या कढईमध्ये खोबरा फ्राय करूचा काम चालू आहे या ठिकाणी। तर अशा प्रकारे जेवणाची सुद्धा जय्यत तयारी या महिला वर्गान पार पाडलेली होती। तर गाववाल्यांनो, आता आपण येऊया मेन कार्यक्रमाकडे। तर ह्या बघा माझ्या भावाचा नाव असा मोहनीशची हळद असो पाठीमागे बॅकग्राऊंडला नावाचा थर्माकोलच्या नावाचा डेकोरेशन केलेला मोहनीशची हळद असा।
त्यानंतर हे बच्चे कंपनी इकडे आपलं एन्जॉय करून घेतात। मस्तपैकी सगळ्यांनी पिवळे कपडे घालून हळदीचा कार्यक्रम असा याच्यासाठी तयारी केलेली असा। त्यानंतर नवरदेवाच्या काकांनी मुहूर्त मेढ वगैरे लावून मंडपाची शोभा आणखीनच वाढवल्यानी ही बघा ही अशा प्रकारे मुहूर्त मेढ या ठिकाणी मंडपात रोवली गेली आणि आता त्या कार्यक्रमाक पुढच्या आता सुरुवात होतली आहे। हे बघा अशा प्रकारे ही मंडपात मुहूर्त मेढ रोवून कार्यक्रमाक सुरुवात करूची असा। या ठिकाणी लाईट्स खूपच छान वाटतात, मंडप खूप सुंदर दिसतात त्यामुळे लाईटच्या डेकोरेशनमुळे। हा बघा या ठिकाणी ही रवळी वगैरे ठेवलेली आहे, पंखो आणि यांची नावं तुमका जर येत असतील तर माका सांगा तुम्ही। ह्या बघा ह्या कूळ जा उद्या लग्नात त्याची पूजा करूची असता कुळाची, आता कूळ त्या ठिकाणी ठेवलेला असा। या ठिकाणी आता डीजेची व्यवस्था केलेली होती भावान माझ्या। हे बघा डीजे आणलेलो होतो लग्नात आणि म्हणजे हळदीसाठी, म्हणजे आता ही फॅशनच असा की लग्नात आता बँजोपेक्षा डीजेच जास्त असता, पण काही जणांका डीजेच जास्त आवडता। तर आता अशा प्रकारे हळदीच्या तयारीसाठी आम्ही सगळी पिवळी साडी नेसून तयार झालेली होतो आणि सगळं हो असं अशा प्रकारे मंडपातलो माहोल होतो। तर आता हळदीसाठी येणाऱ्या पाहुणे मंडळींनी सुद्धा हजेरी लावल्यानी हे बघा ही असं नवऱ्याची आत्या आणि हे आत्याचे घरवाले आणि अशा प्रकारे मंडप बघा किती सुंदर दिसता, तो एकच नंबर दिसता मंडप आणि ही लाइटिंग। या ठिकाणी आता सगळ्यांनी आपापले सेल्फी काढण्यासाठी सुरुवात केलेली होती आणि मस्त मजा करत होती सगळेजण आणि पिवळे कपडे घालून सगळीजण तयार झालेली होती। मामासोबत सगळ्या बच्चे कंपनींनी आपली एक सेल्फी आणि फोटो काढून घेतल्यानी। तर आता या ठिकाणी दिवे लागणीची वेळ झालेली असा आणि दिवो लावण्यासाठी सगळी तयारी चालू आहे। मंडपातून दिवो हे आणलो गेलो आणि त्याच्यासाठी सगळी तयारी चालू आहे। हे बघा अशा प्रकारे। तर मंडपात दिवो लावण्यापूर्वी जे कोण यजमानी आणि यजमानी नसतं त्यांचं मान असता पहिली यजमानीची ओटी भरूची असता, ती आता ओटी भरण्याचं काम हैसर चालू आहे आणि ओटी भरून झालेली आहे आणि त्यानंतर आता दिवो लावची वेळ झालेली असा। आता या ठिकाणी कॅमेरामॅन आणि व्हिडिओ शूट करणारे पण इलेले असत आणि सगळी तयारी चालू आहे त्या संदर्भात। तर गाववाल्यानो मी काय म्हणतोय, नवरा नवरीक लग्नाआधी हळद कशाक लावली जाता कारण तुमका माहीत हा काय? तर त्याची 3 कारणं असत। पहिला म्हणजे हळदी भारतीय संस्कृतीत खूप पवित्र मानला गेला, कारण खूप वर्षापासून हळदीकडे प्रेम, त्याग आणि समृद्धीचा प्रतीक म्हणून बघितला जाता। त्याच्यामुळे नव्यान आयुष्याक सुरुवात करणाऱ्या जोडप्याक लग्नात हळद लावून हळदीचे हे सगळे गुण तुम्ही आत्मसात करा असा सांगितला जाता। हे गुण आत्मसात केले काय संसार सुखाचा होता अशी लोकांची त्यामागची धारणा असा। लग्नात हळद लावण्याचा दुसरा कारण म्हणजे हळदीचे औषधी गुणधर्म। म्हणजे कसा हा की हळद ही त्वचेचो रंग उजळण्यासाठी खूप उपयोगी असा।
म्हणजे पूर्वीच्या काळी शरीराचं सौंदर्य वाढवण्यासाठी हळदीच्या उपचारांचो सगळ्यात जास्त उपयोग केलो जायचो आणि म्हणून कदाचित त्याच्यामुळेच पी हळद आणि हो गोरी ह्या म्हणीचो जन्म झालो असत। हळद ही शरीरावरचे डेड सेल हटवचा काम करता। हळदीमुळे त्वचेची जळजळ पण कमी होता। आणि अजून थोडा एक्स्ट्रा नॉलेज सांगायचा तर हळदीत असलेल्या कर्क्युमिन ह्या घटकामुळे ती बऱ्याच वेळा कॅन्सरवर पण प्रभावी ठरली आहे। आणि हळद लावण्याचा तिसरा कारण म्हणजे आपल्या देशात बऱ्याच ठिकाणी दृष्ट काढण्यासाठी सुद्धा हळदीचा वापर केला जाता। नवीन आयुष्य सुरू करणाऱ्या नवीन जोडप्याक लग्नाआधी कोणाची नजर लागा नये म्हणून सुद्धा हळद लावली जाता। नवरदेव आणि नवरीचो वाईट नजरेपासून बचाव होण्यासाठी त्यांच्या अंगाक हळद लावली जाता आणि अशी त्यामागची धारणा असा। तर असा ह्या लग्नातल्या हळदीचा पवित्र स्थान। तर गाववाल्यांनो लग्नापूर्वी नवरदेवाची दाढी मामान करण्याची प्रथा असते आणि त्यावेळी मामाचो मान ह्यो लग्नात खूप मोठो असा आणि त्याशिवाय दाढी करण्यापूर्वी नवरदेवाक ओवाळला जाता आणि नंतर मामाच्या हस्ते नवरदेवाची दाढी केली जाता।
आणि त्यानंतर मामाच्या हस्ते नवरदेवाची दाढी करून झाल्यानंतर नवरदेव आणि मामा हेंका आहेर म्हणून भेटवस्तू देण्याची पद्धत पण असा। या ठिकाणी इलेल्या सगळ्या पाहुणे मंडळींची उठबस व्यवस्थितपणे करण्यात आली आणि हे बघा अशा प्रकारे आता मंडपात गर्दी जमा सुरू झाली आहे। सगळे नातलग मित्रपरिवार आणि वाडीतील सगळे आप्तेष्ट मंडळी आणि या ठिकाणी सगळ्यांनी हजेरी लावलेली होती। हे बघा तर आता नवरदेवाच्या माटवात दिवो लावण्याचं काम सुरू झालेलं असा आणि दिवो लावण्यासाठी इथे महिला वर्गाने गर्दी केलेली होती। देवाला उजड केला तर गाववाल्यानो नवरदेवाक हळद चढवच्या पूर्वी हैसर तुळशीकडे हळद चढवण्याची प्रथा असा। आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जी मुहूर्त मेढ रोवलेली असता, आपण जी लग्न माटवात मुहूर्त मेढ रोवतो त्या मुहूर्त मेढीक सुद्धा नवरदेवाक हळद चढवण्यापूर्वी हळद चढवची असता। म्हणजे तुळशीकडे आणि त्या मुहूर्त मेढीक अशा दोन ठिकाणी नवरदेवाक हळद चढवण्यापूर्वी हळद लावची असता। तुझ्या मुलाचा लग्न या ठिकाणी आनंदला माने समर्था त्या होता माने समर्था। आज या ठिकाणी हळदीचा कार्यक्रम असा माने समर्था, तो कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे होतो माने समर्था। आजपासून लग्न होईपर्यंत वरात लागापर्यंत माने समर्था, तुम्ही त्या सगळ्या लग्नाचे साक्षीदार होते माने समर्था। काय चूक आपण झाली तर माफ कर माने समर्था आणि ह्या शुभ कार्य अतिशय चांगल्या प्रकारे पाडले माने समर्था।
या ठिकाणी करे वगैरे रंगवण्याचा काम महिला वर्गान ताब्यात घेतल्यान आणि ता अतिशय सुंदरपणे पार पाडल्यान। तर या ठिकाणी करे सजवणे आणि इतर साहित्याक हळकुंड बांधणे ही कामा महिला मंडळान पार पाडल्यान। हे बघा या ठिकाणी त्याचं काम चालूच असा। तर या ठिकाणी लग्न मंडपात नवरदेव म्हणजेच माझो भाव हळदीसाठी तयार होऊन इलो आणि आता थोड्याच वेळात हळदीचो कार्यक्रम सुरू होतलो। त्याचबरोबर आता हैसर माटवात इलेल्या महिला वर्गाची हळदी कुंकू लावून मानपान ठेवून त्यांका ओटी भरण्याचो कार्यक्रम सुद्धा चालू आहे। तर आता या ठिकाणी फायनली हळद तयार झालेली आहे। खोबऱ्याचो रस म्हणजे नारळाचो रस वगैरे घालून नवऱ्याक लावसाठी हळद तयार असा या ठिकाणी।
तर अशा प्रकारे गाववाल्यानं तुम्ही बघितलाच असाल की तुळशीकडे हळद चढवली गेली आणि आता ही मुहूर्तमेढी हळद चढवली जाता हा। एवढंच कोणी रंगवलं?
बघा सानियाकडनं शिका सगळ्यांनी कशी व्यवस्थित लावलंय. कार्तिकला लाव. बघा हाँ क्या बढ़िया ठेवा
थांब 2 मिनिटं थांब. तू जायचं नाही आता ते डेड अँगल आहे. होय 2 काढलेले.
इकडे समोर लक्ष द्या. इकडे तर गाववाल्यानू हळद लावून झाल्यानंतर आंघोळ करून झाल्यावर नवरदेवाक केळवान घालूची प्रथा असा. त्याच्यात गोडधोड किंवा नवरदेवाक आवडात अशी एखादी वस्तू तेका केळवान म्हणून खावक घालूची असता. त्यानंतर लग्न मंडपात हळदीचा जेवणाचो कार्यक्रम उरकून घेतल्याने आणि नंतर सुरुवात झाली ती म्हणजे डीजेच्या तालावर नाचाची.
Isso que me vai, nós já ficamos माझो ह्यो माझ्या भावाच्या हळदीच्या समारंभाचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो? आवडलो असात तर व्हिडिओक नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओ कसो वाटलो ता कमेंट करून माका नक्की सांगा। चला तर मग भेटाया आता आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये। तवसर टाटा बाय बाय। ह्यो व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार। धन्यवाद।